उन्हाळा सुरू झाला आहे तर त्यासाठी मी घेऊन आली आहे थंड थंड आणि गारगार अशी कुल्फी। ही कुल्फी तुम्ही कमी साहित्यामध्ये घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे चविष्ट पदार्थ। मी आहे सोनल आणि आज आपण बघणार आहोत कुल्फी। तर त्यासाठी तुम्ही पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राइब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा। कुल्फी बनवण्यासाठी इथे मी लोखंडाची कढईचा वापर केला आहे आणि इथे मी 1.5 लिटर दूध घेतलं आहे, गाईचं दूध आहे। का तुमच्याकडे लोखंडाची कढई नसेल तर तुम्ही कोणतीही ॲल्युमिनियमची कढई देखील वापरू शकता, कारण ॲल्युमिनियम किंवा लोखंडाच्या कढईमुळे दुधाला चांगला घट्टपणा येतो। त्यासाठी आपण हे लोखंडाच्या किंवा ॲल्युमिनियमच्या कढईचा वापर करायचा आहे, नॉनस्टिकचा वापर इथे करायचा नाही आहे। दुधाला उकळी येत आहे, तुम्ही सतत हे दूध ढवळून घ्यायचं आहे आणि दुधाच्या भांड्याच्या बाजूला जी साय तयार होत आहे ती देखील तुम्ही यामध्ये एकत्रित करायची आहे, जेणेकरून आपलं दूध हे घट्ट होईल। खूपच साधी सिंपल आणि सरळ रेसिपी तुम्हाला आज मी दाखवणार आहे। याच्यासाठी जास्त तुम्हाला काही साहित्य किंवा इतर गोष्टींची गरज लागत नाही, पटकन ही रेसिपी तयार होते। दुधाला सतत ढवळत राहायचं आहे। आजूबाजूची जी साय तयार होते ती साय यामध्ये तुम्ही एकत्र करायची आहे। दुधाची क्वांटिटी थोडीशी कमी झाली आहे, तुम्ही इथे पाहू शकता। जेव्हा दूध आपलं थोडंसं घट्ट होईल अर्ध्या क्वांटिटीमध्ये, तेव्हा यामध्ये आपण ठेचून घेतलेली वेलची पूड घालणार आहोत आणि ते एकत्रित करून घेणार आहोत। सुरुवातीलाच आपण साखर घातली नाहीये, कारण दूध आटल्यानंतर देखील गोड लागतं। त्यासाठी साखर आपण शेवटी म्हणजे आत्ता घालणार आहोत। 1 कप इथे मी साखरेचा वापर केला आहे। जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर थोडं जास्त घातलं तरी चालेल, पण माझ्या मते 1 कप किंवा अर्धा कप साखर पुरेशी आहे एवढ्या दुधासाठी। जेव्हा आपली साखर पूर्णपणे दुधामध्ये विरघळेल तेव्हा आपण यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घेणार आहोत। यामध्ये मी काजू आणि बदामचा वापर केला आहे। तुम्हाला त्या व्यतिरिक्त जर काय घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये घेऊ शकता। ड्रायफ्रूट घातल्याच्या 5 मिनिटांनंतर तुम्हाला गॅस बंद ठेवायचा आहे आणि रूम टेम्परेचरवरती दूध आणायचं आहे। मार्केटसारखी कुल्फीचा टेक्स्चर येण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा मक्याचं पीठ, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते फेटून घेतलं आहे आणि आपण यामध्ये ॲड करत आहोत। ही सर्वात मेन प्रोसेस आहे या पूर्ण रेसिपीमध्ये। तुम्ही ही प्रोसेस अशा पद्धतीमध्येच करायची, नाहीतर ह्या दुधाचे गट्टे गट्टे होतील आणि तुमचा कुल्फीचा प्रॉपर टेक्स्चर येणार नाही। त्यानंतर तुम्ही हे एकत्र ढवळून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे पूर्णपणे दुधामध्ये एकत्र होत नाही तोपर्यंत। दुधामध्ये चांगलं मक्याचं पीठ मिक्स झाल्यानंतर आपण गॅस ऑन करायचा आहे आणि सतत हे फेटत राहायचं आहे। तुम्हाला सतत पटापट हे ढवळत राहायचं आहे, कारण आपलं दूध हे थोडं थोडं घट्ट होत जाणार आहे। टोटली ही सर्व प्रोसेस करण्यासाठी मला साधारण 20 ते 25 मिनिटं लागली आहेत। एवढा वेळ तुम्हाला लागणारच आहे कुल्फी बनवण्यासाठी। साधारण एवढं घट्ट आपल्याला हे पाहिजे आहे। त्यानंतर आपण गॅस आता बंद करायचा आहे। आपण ट्रेडिशनल पद्धतीमध्ये कुल्फी तयार करत आहोत। त्यासाठी एका भांड्यामध्ये मी आईस क्यूब घेतलेले आहेत। थंडपणा मेंटेन राहण्यासाठी इथे मी त्या भांड्याला कपड्याच्या मदतीने चांगलं बांधून घेतलं आहे आणि यामध्ये आपण खूप सारं मिठाचा वापर करणार आहोत। जर तुमच्याकडे जाडं मीठ असेल तर तुम्ही ते वापरलं तरी देखील चालेल। मीठ घेतल्यामुळे काय होतं तर समजा बर्फ हा -10 डिग्री सेल्सिअस आहे, तर मीठ घेतल्यामुळे तो डायरेक्ट 20 डिग्री सेल्सिअसवरती जातो, -20 डिग्री सेल्सिअसवरती जातो। मिठाचा वापर केल्यामुळे काय होतं, आपलं जे भांडं आहे कुल्फीचं त्याच्यामुळे ते बर्फ तयार होत नाही, प्रॉपर कुल्फी तयार होते। तुम्ही कधी कधी बघा की काही भांड्यांमध्ये डायरेक्ट बर्फ तयार होतो, तर तसं होत नाही, प्रॉपर आपली कुल्फी बनू शकते। कुल्फीचं भांडं इथे मी सेट केलं आहे। तयार झालेलं मिश्रण आपण थोडं थोडं यामध्ये भरून घेऊया। मी दुसऱ्या भांड्यामध्ये देखील ही प्रोसेस फॉलो करते।
तर अशा पद्धतीमध्ये तुम्हाला ही सर्व प्रोसेस फॉलो करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही हे टॅप टॅप करून घ्यायचे, जेणेकरून कुठे काय बबल्स तयार झाले असतील आतमध्ये, काही जागा रिकामी असेल तर टॅप टॅप केल्यामुळे ती भरून जाईल. कुल्फी तयार होण्यासाठी तुम्ही हे भांडं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. जिथे आपण बर्फ बनवतो तिथे आपल्याला हे भांडं ठेवून द्यायचं आहे आणि 4 ते 5 तासानंतर तुम्हाला हे ओपन करायचं आहे. तुम्हाला माझी ही टिप आणि ट्रिक कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. 3 ते 4 तासानंतर तुम्ही बघू शकतात मी कुल्फीच्या भांड्यामध्ये आणि छोटे जे माझ्याकडे पेले होते त्याच्यामध्ये मी कुल्फी बनवायला ठेवली होती. आता मी एक एक हे काढत आहे. कुल्फी काढताना थोडंसं ह्याला नॉर्मल पाणीमध्ये 1-2 मिनटं डीप करून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही कुल्फी बाहेर काढायची आहे. तर थंड थंड आणि गारगार कुल्फी आपण इथे बनवली आहे. घरच्या घरी आपण ही कुल्फी तयार केली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की पेल्यामध्ये माझी कुल्फी कशी बनते आहे. तर तुम्ही ते बघू शकतात. अशी ही कुल्फी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवीन नवीन पदार्थ, नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येत असते आणि कठीण वाटणारे पदार्थ रेसिपी साध्या सिंपल पद्धतीमध्ये तुमच्यापर्यंत पोचवते. तर का तुम्हाला माझी व्हिडिओ, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा, जेणेकरून माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत येतील. आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत रहा चविष्ट पदार्थ.